हरे श्रीनिवासा पद्मावती देव्येर नमो नमः। पद्मासने पद्मकरे सर्वलोकैक पूजिते नारायण प्रिये देवी सुप्रीतां मम सर्वदा। पद्मासने पद्मिनी पद्मप्रिये विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधस्ताम्। श्री पद्मावत्यै नमः। पद्मावती अम्मनवर ಮತ್ತು ಭೋಗ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಸುಂದರ ದೃಶ್ಯಾವಳಿಗಳನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯ ಮುಖಾಂತರದಲ್ಲಿ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೆವು. ಮಹಾನ್ ಪರಮ ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಕ್ಷೇತ್ರ, ದರ್ಶನ ಮಾತ್ರದಿಂದ ಸಕಲ ಕ್ಲೇಶಗಳನ್ನು ಹೋಗಲಾಡಿಸಿ ಉತ್ತಮವಾದಂಥ ಜ್ಞಾನ ಭಕ್ತಿ ವೈರಾಗ್ಯಗಳನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿ ತತ್ಪೂರ್ವ ಮೋಕ್ಷವನ್ನು ಕೂಡ ಅನುಗ್ರಹಿಸುವ ಸಾಮರ್ಥ್ಯವುಳ್ಳಂಥ ದಿವ್ಯ ಧಾಮ ಪದ್ಮ ಸರೋವರದ ಸನ್ನಿಧಾನದ ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಇರತಕ್ಕಂತ ಬಲರಾಮಕೃಷ್ಣರ ಸನ್ನಿಧಿ, ಸುಂದರ ವರದರಾಜ ಸ್ವಾಮಿಯ ದೇವಸ್ಥಾನ, ಎಲ್ಲದಕ್ಕಂತಲೂ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಟ್ಟದರಸಿ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಜಗನ್ಮಾತೆ ಬ್ರಹ್ಮಾದಿ ದೇವತೆಗಳಿಂದ ವಂದ್ಯಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವಳು ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಾನ ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಪದ್ಮ ಸಂಭವಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಸುಂದರ ದೃಶ್ಯಾವಳಿಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೆವು, ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೆವು. ಅರಿಶಿನ, ಕುಂಕುಮ ಮುಂತಾದ ಮಂಗಳ ದ್ರವ್ಯಗಳನ್ನು ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಾವೀಗ ಕಲಶ ಸ್ಥಾಪನೆಯ ದೃಶ್ಯಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೆವು. ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮದ ಪದ್ಧತಿಯಂತೆ ಅರ್ಚಕರು ವರುಣ ಪೂಜೆಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಿ ಸಕಲ ವಿಘ್ನ ಪರಿಹಾರಾರ್ಥಕ್ಕಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನರ ಆರಾಧನೆ, ಸ್ಥಳಸುದ್ದಿ ಪುಣ್ಯಾಹವಚನೆ, ಯಜ್ಞೋಪವೀತ ಪೂಜಾ ಇತ್ಯಾದಿ ಉಪಚಾರಗಳನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಗಳಿಂದ ಆಚರಿಸಿ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮದ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿನ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂಥ ಕೈಂಕರ್ಯಗಳು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕರು. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಒಂದು ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಆಚರಣೆಯೂ ಸಹ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮದ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲೇ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಅರ್ಚಕರು ಈ ಒಂದು ನಾರಿಕೇಳದ ಮೇಲೆ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಕಂಕಣ ಮತ್ತು ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಇರಿಸಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಉಪಚಾರಗಳಿಂದ ಪೂಜೆಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ಒಂದು ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಭೋಗ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ನಂತರ ಆ ಕಲ್ಯಾಣ ಕಂಕಣಗಳನ್ನು ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸೋಣ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ದೃಶ್ಯಾವಳಿಗಳನ್ನು ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ. ಸರಸ್ವತೀ ಸುದೇವಮಿಂದ್ರೇ ಅಶ್ವಿನಾ ತೇಜೋನಿಜಕ್ಷುರಕ್ಷ್ಯೋಃ ಪರಿಹಿಜಾದಧುರಿಂದ್ರಿಯಂ ವಸುವನೇ ವಿಷಧೇಯಸ್ಯ ವಯಂ ತೇಜ ದೇವೇದ್ವಾರೋ ಅಶ್ವಿನಾಃ ವಿಷಧೇಯೇಂದ್ರೇ ಸರಸ್ವತಿ ಪ್ರಾಣನ್ನಪಿ ಯಜ್ಞನ್ನಸಿ ವಾರೋದಧುರಿಂದ್ರಿಯಂ ವಸುವನೇ ವಿಷಧೇಯಸ್ಯ ವಯಂ ತೇಜ ದೇವೀ ಉಷಾಸಾವಶ್ವಿನಾಃ ವಿಷಧೇಯೇಂದ್ರೇ ಸರಸ್ವತಿ ಬಲನ್ನವಾಚಮಾಸ್ಯೇಭ್ಯಾಂಧುರಿಂದ್ರಿಯಂವನೇ ವಿಷಧೇಯಸ್ಯ ವಯಂ ತೇಜ ದೇವೀ ಜೋಷ್ಟ್ರೀ ಅಶ್ವಿನಾ ಸುತ್ರಾಮೇಂದ್ರೇ ಸರಸ್ವತಿ ಸ್ವಭ್ಯಾಂಧುರಿಂದ್ರಿಯಂವನೇ ವಿಷಧೇಯಸ್ಯ ವಯಂ ತೇಜ ದೇವೀ ಊರ್ಜಾಹುಖೇ ಶುಕ್ರಾಧ್ಯೋಷ್ಣೋರಾಹುತೇಜಾ ಹೋಗಾರಾಮೇಂದ್ರಮಸ್ವಿನಾಧುರಿಂದ್ರಿಯಂವನೇ ವಿಷಧೇಯಸ್ವಯಂ ತೇಜ ದೇವೀ
सरस्वत्यश्विना भारतीडाः सूर्यन्नमध्येनाभ्याम् इन्द्राय वसुधेयस्य वियम् तेजजा देव इन्द्राणराजकुमारः ृभ्याय वचते मधुजो न ज्योतिमृभस्पतिर्नाद्रिया अश्वनेव सुधेयस्य वियं त्रिगजा एवं हरिहर्वारिदीनाम् हरिहरे स्तीर्णमश्विभ्याम् कोर्णमृदा सरस्वत्याः शरणमिन्द्रदेशः अश्वनेव सुधेयस्य वियं त्रिगजा एवाग्निश्रेष्ठगत देवानयक्षद्यथा यथा अवताराविन्द्रमश्विना वाचा वाचको सरस्वती अग्निगम सामग्र श्रेष्ठगत श्रेष्ठ इंद्र सुत्रामा सविता वर्ण भषक इष्टो देवा वनस्पति श्रेष्ठा देवाज्यवाह इष्टो अग्निरग्निना होता होत्रे श्रेष्ठगत यशो नदधिन्द्रियम ओज्जवपति दिग्ग सुधा स्वने वृधेयस्य वियं तेजा अग्निमज्ज होतारमवृणीता ಸರಸ್ವತ್ಯಾಂದ್ರಾಯ ಇಂದ್ರಾಯ್ರಾಯಿ ಮಜ್ಜರ್ಷಾರ್ಷೇಯರ್ಷೀನಾನ್ನ ಪಾದವೃಣೀತ ಅಜಗಂಸುತಾ ಸುತೀಯಮಾನಃ ಬಹುಭ್ಯಃ ಸಂಗತೇಭ್ಯಃ ದೇಶ ಮೇ ದೇವೇಶಿ ರಾಜಾ ದೇವಾ ದೇವದಾನಾನ್ಯರು ಪಾಣ್ಯಸ್ಮಾಸ್ವ ಆಚಕುರಸ್ವ ಇಷ್ಟೋ ಮಾನುಷಃ ಸೂಕ್ತವಾಕಾಯ ಸೂಕ್ತಾ ಬ್ರೂಹಿ ಸಂದಸ್ತಾಹವಾಮಹೇಭಗಂತ್ವಗಂಸಾಮಪ್ರತಿಗಿತಮನೀಷಾ ಪರಿಹಿಡದಪ್ರಿಜರಾಹಂದ್ರೇಮೇ ಬಹುನಾಪ್ರಿಜರೋಗ್ನಿಶ್ವಾತ್ತಾಪ್ರಿಜರಃ ಸ್ವಾಹವಂತೇಸ್ವಾಹ ಅವ್ಯವಾಹಮಜರಂ ಪುರು ಪ್ರಿಯಂ ಅಗ್ನಿಂಗ್ರದೇನ ಹವಿದಾಸ ಪರ್ಯನ್ನ ಪಾದರಂಗವ್ಯವಾಹಂ ಮಿತ್ರಣಾಂ ಕಣ ಪ್ರಜಾಂ ವೀರವೇಗಂ ಸಮನ್ವತ ಓತಾ ಗಚ್ಛತಿ ರಸ್ಪದೇ ಸಂವಿಧಾನಂ ಮಹದ್ವಿಷಃ ಸುರಮಿದ್ಧಂ ವರೇಣ್ಯಂ ಅಗ್ನಿಮಿಂದ್ರಂ ವಯೋಧಸಂ ಕಾಗತ್ತೇ ಛಂದ ಇಂದ್ರಿಯಂ ಪ್ರಮಿಂಗಾಂ ವಯೋಧಸತೆ
सुशिल्पे बृहते युभे नक्तौषा सानदर्शते विश्वमिन्द्रं वजोधरं चट्टभं छन्द इन्द्रियं अष्टवाहङ्गां वजोधरते ते त्वाद्युसहोदृगजा होदाय क्षत्रचेतसा देवानामुत्तमञ्जसा होदादेव्या कवि शिवेन्द्रं वजोधरं जगति छन्दैहेन्द्रियम् ृहतीर्मीसो देवी भारतीर्बृहतीर्मी पतिमिंद्रम वजोधतम विराजन चंद्रेन्द्रिया धेनुंगा वजोधते पे ताज सहोदिजा होता यक्षतर सरकार पुष्टिवर्धन ृदम वसी भगमिंद्रम वजोधसम भगभंसंदेन्द्रिय वसामेहरङ्गान्नवयोधते पे त्वाज्यस्य हतर्यजा होताय क्षत्स्वाहाकृतीः अग्निं गृहपतिं मृधके वरुणं भेदिजङ्गभिं क्षत्रमिन्द्रं वयोधते हरिछन्दसञ्छन्दयेन्द्रियं गृहरङ्गामयोधते पे त्वाज्यस्य हतर्यजा समिद्धोऽग्निस्तुमिधा तनो नाक्षसरस्वती छंदइंद्रियवाचौर्वोधाभिकिरीट्य सोमो देव मत अनुष्टुभ छंदइंद्रियवत्सौ गौरवोध सुबरग्निपोषण्वाण स्तेन बर्म बृहती छंदइंद्रिय पंचाभिर्गौरवोधरो देवेशमही ब्रह्मा देव बृहस्पति पंगिश्छंदेन्द्रिय सूर्यवा गौरवोधे देवा मंदइंद्रिय पक्षवाद्योधुध दैव्याहोतारा विषजा इंद्रेण सजा जगदी छंदेन्द्रिय अनग्वाङ्गौर्वयोनुधः तिस्रैडा सरस्वती आरती मरुत विषः विराच्छन्दैहेन्द्रियम् धेनुर्गौर्नवयोनुधः कष्टादीवोद्भुतः इन्द्राग्निपुष्टिवर्धना विराच्छन्दैहेन्द्रियम् उक्षागौर्नवयोनुधः समितानवनस्पतिः कविता प्रसुबन्धनम् प्रवच्छन्दैहेन्द्रियम् सा वेहद्योर्नवयोदुधः स्वाहा यज्ञं वरुणः सुक्षत्रो भेषजं करत् हरिच्छन्दा छन्द इन्द्रियं बृहदभोर्वयोदुधः
पञ्चदशे सुतम् स्वमे सप्तदशे सुतम् हविरिन्द्रे वयो दधो हेमन्तेन पुना देवाः मरुदस्वे स्थितम् बलेन चक्वरी सह हविरिन्द्रे वयो दधो चैतदेन पुना देवाः ेन्द्रियमिन्द्रमयोधसं स्नेहा छन्दसेन्द्रियम् प्राणमिन्द्रेवयोधसे वसवने हृदयस्य मियन्तु गिरा देवी देवं वयोधसं कुशे इन्द्रमवर्धताम् अनुष्टुभा छन्दसेन्द्रियम् वाचमिन्द्रेवयोधसे वसवने हृदयस्य वीताङ्गजा देवी जोष्ट्री देवमिन्द्रं वयोधसं देवी देवमवर्धताम् हत्या छन्दसेन्द्रियम् श्रोत्रमिन्द्रेवयोर्धते स्वने वृधेयस्य वीताङ्गजा देवी ऊर्जाहुति देवमिन्द्रं वयोधसं देवी देवमवर्धता पङ्क्त्या छन्दसेन्द्रियम् शुक्रमिन्द्रेवयोर्धते स्वने वृधेयस्य वीताङ्गजा देवा दैव्या होतारा देवमिन्द्रं वयोधसं देवा देवमवर्धता विष्णुभा छन्दसेन्द्रियम् पिशिमिन्द्रेवयोर्धते अश्वने वृधेयस्वीराङ्गिरा देवेस्तिस्वस्तिस्वदेवीर्मयोधसं परमिन्द्रमवर्धयन् जगत्या छन्दसेन्द्रियम् परमिन्द्रेवयोर्धते अश्वने वृधेयस्वयं प्रियजा देवो नराशकंसो देवमिन्द्रं वयोधसं देवो देवमवर्धयते विराजा छन्दसेन्द्रियम् ेन्द्रेवयोधसे अश्वने वसुधेयस्य वेदविजा देवो वनस्पतिर्देवमिन्द्रं वयोधसं देवो देवमवर्धयते विपदा छन्दसेन्द्रियम् भगमिन्द्रेवयोधसे अश्वने वसुधेयस्य वेदविजा देवं बलिर्वारुदीनां देवमिन्द्रं वयोधसं देवं देवमवर्धयते ककुभा छन्दसेन्द्रियम् यस इन्द्रेवयोधसते अश्वने वसुधेयस्य वेदगिजा देवो अग्निस्विष्टकृद्देवमिन्द्रं वयोधसं देवो देवमवर्धयते अतिच्छन्दसा छन्दसेन्द्रियं क्षत्रमिन्द्रेवयोधसते अश्वने वसुधेयस्य वेदगिजा त्रिवत्स्तमा भवति
ब्रह्मवर्चसं वै त्रिपदे ब्रह्मवर्चसमेवावरुन्धे अग्निष्टापस्तापा भवति ब्रह्मवर्चसं वा अग्निष्टामः ब्रह्मवर्चसमेवावरुन्धे रथन्तरगं साम भवति ब्रह्मवर्चसं वै रथन्तरम् ब्रह्मवर्चसमेवावरुन्धे परिश्रजी होता भवति अर्णोमिन्मिरस्त्रिशुक्रः एतद्वै ब्रह्मवर्चसस्य रूपम् रूपेणैव ब्रह्मवर्चसमवरुन्धे बृहस्पतिकामिलदेवानाम् पुरोधाम् गच्छेयमिति स एतम् बृहस्पति सवमपश्यत् समाहरत् तेनामिदता ततोमीश देवानाम् पुरोधामगच्छत् यः पुरोधा कामः स्यात् स बृहस्पति सवेन यजेत पुरोधामेव गच्छति तस्य प्रातः सवने सन्नेषु नाराजपुंसेषु एकादश दक्षिणानीयन्ते एकादशमाध्यन्तिने सवने सन्नेषु नाराजपुंसेषु एकादश तृतीयसवने सन्नेषु नाराजपुंसेषु त्रयस्त्रिकं सत्सम्पद्यन्ते त्रयस्त्रिकं सद्वै देवताः देवता एवावरुन्धे अश्वचतुष्कंसः प्रजापत्यो वाश्वः प्रजापतिश्चतुष्कंसो देवतानाम् यावती देवदेवताः ता एवावरुन्धे कृष्णादिनेभिषिञ्चति ब्रह्मणो वा एतद्रूपम् यत्कृष्णादिनम् ब्रह्मवर्चसेनैवेन समर्थयति आज्येनाभिषिञ्चति एजो वाच्यम् एत एवास्मिन् दधाति यदाग्नेजो भवति अग्निमुखाग्निर्भिः अथ यत्पौष्णः पुष्टिर्वै पूषा पुष्टिर्वै शिष्य पुष्टिमेवावरुन्धे सवायसा विद्धः अथ यत्त्वाष्णः त्वष्टा हि रूपाणि विकरोति निर्वरुणत्वाय वारुणः असौज एव कश्च सूजसे वारुणः अथ यद्वैश्वदेवः वैश्वदेवो हि वैश्यः अथ यन्मारुतः मारुतो हि वैश्यः सप्त इदानि हवेगुंसि भवन्ति सप्तगणामि मरुतः तस्यपष्टैः मारुत्या लभ्यते वेद्वै मरुतः विष एवैतन्मध्यतोऽभिषिच्यते तस्माद्वा एष विषः प्रियः विषो हि मध्यतोऽभिषिच्यते वृषभचर्मेऽध्यभिषिञ्चति स हि प्रजनयिता रध्नाभिषिञ्चति ऊर्ग्वान्नाद्यन्दधि ऊर्जैवेनमन्नाद्येन समर्थयति यदाग्नेयो भवति आग्नेयो वै ब्राह्मणः अथयत्सौम्यः सौम्यो हि ब्राह्मणः सवायैव सावित्रः अथ यद्बारहस्पत्यः एतद्वै ब्राह्मणस्य वाग्पतीयम् अथ यदग्निसौमीयः आग्नेयो वै ब्राह्मणः तौ यदा सङ्गच्छेते अथ वीद्यावत्तरो भवति अथ यत्सारस्वतः एतद्धि प्रत्यक्षम् ब्राह्मणस्य वाक्पतीयम् निर्वरुणत्वायैव वारुणः अथोजेव कश्च सूयसे स हि वारुणः आधयद्या वा पृथिव्यः इन्द्रवृत्ताय वज्रमुदयच्छते तन्द्या वा पृथिवी नान्वमन्येताम् तमेतेनैव भागेनान्वमन्येताम् वज्रस्य वा एषोऽनुमानाय अनुमतवज्रस्सूजाता इति अष्टावेदानि हवीगुंसि भवन्ति अष्टाक्षरा गायत्री गायत्री ब्रह्मवर्चसम् गायत्र्यैव ब्रह्मवर्चसमवरुन्धे हिरण्येन घृतमुत्पनादि तेजस एव रुचे कृष्णाजिनेऽभिषिञ्चति ब्रह्मणो वा एतदृक्सामयो रूपम् यत्कृष्णाजिनम् ब्रह्मणेवैनमृत्सामयोरध्यभिषिञ्चति हृदेनाभिषिञ्चति तथा वीत्यावत्तरो भवति न वै सोमेन सोमस्य समोऽस्ति अतोह्येषः अभिषुतोह्येषः न हि हतः सूयते सोमेकं सूतव सामालभते सोमवैरे दोधाः
तेत एव दद्दधाति सौम्यर्चाभिषिञ्चति तेतोधाक्येष तेतः सोमः तेत एवास्मिन् दधाति यत्किञ्च राजसूयभृते सोमम् तत्सर्वम् भवति अषाढञ्युत्सुप्रदनासमप्रियम् सुवर्षामप्स्वाम् व्यजनस्य गोपाम् भरेषु जागुंसु क्षितिगुंसु श्रवस जयन्तम् त्वामनुमदेम सोमा यो वै सोमेन सूयते सदेव सवः यः पशुना सूयते सदेव सवः यैष्ट्या सूयते समनुष्य सवः एनम् वै पृथये देवा प्रायच्छन् तदो वै सोऽप्यारण्यानाम् पशूनाम सूयत यावती क्रियतेश्च प्रजावाचम् वदन्ति तासागम् सर्वासागम् सूयते य एतेन हिजते यौचैनमेवम् वेद नारासग्रस्यर्चाभिषिञ्चति मनुष्यावैनरासगम् सः ह्नोत्यवा वै तत् अथाभिषिञ्चति यत्किञ्च राजसूयमनुत्तरवेदीकम् तत्सर्वम् भवति ये मे पञ्चाशतम् चतुः अश्वानागम् सरस्वतिः युमदग्ने महिश्रवः बृहद्विमहोना बृहदृणाम् एष गोसवः चक्षिकम् स उच्छ बृहत्सामा अवमाने कन्वरथन्तरम् भवति यो वैवाजपेयः स सम्राट्सवः यो राजसूयः स वरुणसवः प्रजापतिस्वाराज्यम् परमेष्ठी स्वाराज्यम् गौरेव गौरिव भवति एतेन हिजते यौचैनमेवम् वेद उभे बृहत्सन्दरे भवतः तद्धि स्वाराज्यम् अयुधम् दक्षिणाः तद्धि स्वाराज्यम् प्रतिदोषाभिषिञ्चति तद्धि स्वाराज्यम् अनुध्वते वेद्यै दक्षिणत आहवनीयस्य बृहदस्तोत्रम् प्रत्यभिषिञ्चति इयम् वावरसुन्दरम् असो बृहत् अनयोरेवैनमनन्तरिहितमभिषिञ्चति पशुस्तोमो वा एषः तेन गोधवः क्षत्रिकम् सत्सर्वः देवज्जातः सहसा वृद्धः क्षत्राणाम् क्षत्रभृत्तमवयोधाः महान्महित्वे स्वभानः क्षत्रे राष्ट्रे च जागृहि प्रजापते स्वापरमेष्ठिन स्वाराज्येनाभिषिञ्चामीत्याह स्वाराज्यमेवैनङ्गमयति सिगृहे व्याघ्र उदया प्रागौ ऋषिरग्नौ ब्राह्मणे सूर्येया इन्द्रम् या देवी सुभगा जाना सा नागन्मर्त्यथा संविधाना ताराजन्येदम् दुभावागतायाम् अश्वश्चक्रम् देवरुणस्य मायौ इन्द्रम् या देवी सुभगा जाना सा नागन्मर्त्यथा संविधाना या हस्तनिर्देपिनि या हिरण्ये पुरुषे शकोषु इन्द्रम् या देवी सुभगा जाना सा नागन्मर्त्यथा संविधाना रथे अक्षेषु वृषभस्य वाजे पादे वज्जन्ये वरुणस्य सूक्ष्मे इन्द्रम् या देवी सुभगा जाना सा नागन्मर्त्यथा संविधाना ताडसि विदाडसि सम्राडसि स्वराडसि इन्द्रायत्पादेजस्वेजस्वन्दश्रीणामि इन्द्रायत्पौडस्पद ओजस्वन्दश्रीणामि इन्द्रायत्वापयस्वदेवयस्वन्दश्रीणामि इन्द्रायत्वायुष्मदायुष्मन्दश्रीणामि तेजोऽसि तत्ते प्रयच्छामि तेजस्वक्षिरास्तमे तेजसानुश्वरप्रत्यङ् तेजसा सम्विवृद्धिमा ओजोऽसि तत्ते प्रयच्छामि ओजस्वदस्तमे मुखम् ओजस्वक्षिरास्तमे हरे श्रीनिवास पद्मावती देव्यैर्नमो नमः ಜಗನ್ಮಾತೆಯಾದ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಅರ್ಚಕರು ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಯದೊಂದಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಂಕಣ ಪೂಜೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ಈಗ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಮುಖ್ಯವಾದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಗಳಿಂದ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾರಿಕೇಳದ ಮೇಲೆ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಮಂಗಲಸೂತ್ರವನ್ನು ಇರಿಸಿ ಶುದ್ಧವಾದ ನೀರಿನಿಂದ ಗೋಕ್ಷೀರದಿಂದ ಮಂಗಳ ದ್ರವ್ಯಗಳಾದ ಅರಿಶಿನ ಕುಂಕುಮ ನೀರಿನಿಂದ ಅಭಿಷೇಕನ
ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದಾದ ನಂತರ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೆವು, ರಮಣೀಯವಾಗಿ ಗಂಧ, ಕುಂಕುಮ, ಅರಿಶಿನ, ಅಕ್ಷತ ಪುಷ್ಪಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಲಕ್ಷ್ಮೀ ಸ್ವರೂಪಿಣಿಯಾದಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಮಾಂಗಲ್ಯಕ್ಕೆ ಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಮೊದಲಾದ ನಾಮಗಳಿಂದ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆಯನ್ನು ಸಹ ನಿರ್ವಹಿಸುವುದು ಸಂಪ್ರದಾಯ. ಅದನ್ನು ಸಹ ನಾವಿಲ್ಲಿ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೆವು. ರಮಣೀಯವಾದಂತಹ ಸುಗಂಧ ಭರಿತವಾದ ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಪ್ರಕೃತ್ಯೈ ನಮಃ, ವಿಕೃತ್ಯೈ ನಮಃ, ವಿದ್ಯಾಯೈ ನಮಃ, ಸರ್ವಭೂತ ಹಿತಪ್ರದಾಯ ನಮಃ, ಶ್ರದ್ಧಾಯ ನಮಃ, ವಿಭೂತ್ಯೈ ನಮಃ, ಸುರಭ್ಯೈ ನಮಃ, ಕಮಲಾಯ ನಮಃ, ಕಾಂತಾಯ ನಮಃ, ಕಾಮಾಕ್ಷೇ ನಮಃ, ಕ್ಷೀರೋದ ಸಂಭವಾಯ ನಮಃ ಎಂದು ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಅಷ್ಟೋತ್ತರ ನಾಮಗಳಿಂದ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಇರುವುದು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೆವು. ಈ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆಯ ಕುಂಕುಮವನ್ನು ತಿರುಚಾನೂರು ಅಮ್ಮನವರ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಬರುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೂ ದೇವಸ್ಥಾನದವರು ಪ್ರಸಾದ ರೂಪದಲ್ಲಿ ಭಕ್ತರಿಗೆ ಇದನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅದ ಒಂದು ಅದ್ಭುತವಾದಂಥ ಅನುಭೂತಿ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಅಮ್ಮನವರ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆಯ ಕುಂಕುಮಗಳನ್ನು ಧಾರಣೆ ಮಾಡುವುದು ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂಥ ಸುಮಂಗಳಿಯರಿಗೆ ಒಂದು ಸೌಭಾಗ್ಯ ಫಲವೆಂದು ನಾವು ತಿಳಿಯಬಹುದಾಗಿದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಭೋಗ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಬಲಗೈಯಿಗೆ ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುವುದು ನಾವೀಗ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೇವೆ. ಅದಾದ ಅಧಿಕ ಪೂರ್ವ ಭಾಗಿಯಾಗಿ ಅರ್ಚಕರು ಈ ಮಾಂಗಲ್ಯ ದೇವತೆಯಾದಂಥ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ಗಂಧ ಪುಷ್ಪಾರ್ಚನೆಗಳನ್ನು ನಿವೇದಿಸಿ ನಂತರ ಧೂಪ ದೀಪ ನೈವೇದ್ಯ ನೀರಾಜನಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಲಕ್ಷ್ಮೀ ಅಮ್ಮನವರು ತಾರತಮ್ಯ ಕಕ್ಷದಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಎರಡನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿರುವ ದೇವತೆ, ನಿತ್ಯ ಮುಕ್ತಳು. ಅಂತ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಈ ಒಂದು ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ದರ್ಶನದಿಂದ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂಥ ಆಪತ್ತು, ಸಾಂಸಾರಿಕ ಸುಖಗಳು, ಸಾಂಸಾರಿಕ ದುಃಖಗಳು ಎಲ್ಲವೂ ಸಹ ತೊಲಗಿ ಹೋಗಿ ಶಾಶ್ವತವಾದಂತಹ ಮೋಕ್ಷವನ್ನು ನಾವು ಪಡೆಯುವಂಥ ಸಾಧ್ಯತೆಯೂ ಕೂಡ ನಮಗೆ ಇದೆ ಎಂದು ನಾವು ತಿಳಿಯಬಹುದಾಗಿದೆ. ಸಾಕ್ಷಾತ್ ವಿರಜಾ ಸ್ವರೂಪಿಣಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಈ ಒಂದು ದರ್ಶನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ವೈಭವ, ಜನ್ಮ ಜನ್ಮಗಳ ಫಲ. ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಮಾಂಗಲ್ಯಂ ತಂತುನಾನೇನ ಜಗಜ್ಜೀವನ ಹೇತುನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತುನ ಕಂಠೇ ಬದ್ನಾಮಿ ಸುಭಗೆ ಚಿರಂಜೀವ ಮಯಾಸಯ ಪದ್ಮಾವತಿ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಎಲ್ಲರೂ ಸ್ಮರಣೆಯನ್ನ ಮಾಡೋಣ. ಪದ್ಮಾವತಿ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಲಕ್ಷ್ಮೀ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಪದ್ಮಾವತಿ ದೇವಿಯೈರ್ ನಮೋ ನಮಃ. ಪದ್ಮಾವತಿ ವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನ ಪಡೆದು ಅಮ್ಮನವರ ಕಾರುಣ್ಯವನ್ನು ನಾವು ಬಯಸೋಣ. ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಪದ್ಮಾವತಿ ನಮೋ ನಮಃ. ಎಟುವಂಟಿ ವಿಲಾಸಿನಿ ಎಂತ ಜಾಣಹಿ ಚಲುವ ತಟುಕನ ನೀ ಕುದಕ್ಕೆ ದೈವಾರ ಚೂಡವಯ್ಯ. ಎಟುವಂಟಿ ವಿಲಾಸಿನಿ ಎಂತ ಜಾಣಹಿ ಚಲುವ ತಟುಕನ ನೀ ಕುದಕ್ಕೆ ದೈವಾರ ಚೂಡವಯ್ಯ. ಎಟುವಂಟಿ ವಿಲಾಸಿನಿ ಎಂತ ಜಾಣಹಿ ಚಲುವ ಮಾತಾಡಿತೇನು ಮಾಣಿಕಾಲು ನಿಂದುಕೊನಿ ಪಗಡಾಲು ಪೆದವುಲ ಪಚ್ಚಿದೇರಿ ನೀ ಮಗುವ ಮಾತಾಡಿತೇನು ಮಾಣಿಕಾಲು ನಿಂದುಕೊನಿ ಪಗಡಾಲು ಪೆದವುಲ ಬಚ್ಚಿದೇರಿ ನೀ ಮಗಿಡಿ ಸೂಚಿತೇನು ಮಂಚಿ ನೀಲಾಲುಪ್ಪತಿಲ್ಲಿ ಮಗಿಡಿ ಸೂಚಿತೇನು ಮಂಚಿ ನೀಲಾಲುಪ್ಪತಿಲ್ಲಿ ತಗು ನೀ ಕುನಿ ಪೆದಿಕ್ಕು ತಪ್ಪಕ ಚೂಡವಯ್ಯ. ಎಟುವಂಟಿ ವಿಲಾಸಿನಿ ಎಂತ ಜಾಣಹಿ ಚಲುವ ತಟುಕನ ನೀ
దైవార చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జానయి చెలువా పడతి జవ్వనమున పచ్చలు కమ్ముకొని నడచితే వైడూర్యాలు వెడలి గోళ్ళ పడతి జవ్వనమున పచ్చలు కమ్ముకొని నడచితే వైడూర్యాలు నవ్వితేను తొరిగి నీ వజ్రాలు తొడిబడా నవ్వితేను తొరిగి నీ వజ్రాలు ఒడికమైనది ఈపే ఒరపు చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జాడని చెలువా తటుకన నీకు దక్కి దైవార చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జానయి చెలువా తేనెల కురిసి పుష్యరాగాలు కుమ్మరించి చెనకుల గోమేధికాలు కొమ్మ ప్రియాల తేనెల కురిసి పుష్యరాగాలు కుమ్మరించి చెనకుల గోమేధికాలు ముమ్మరపు చెమటల ముద్దెపు సరాలు నిండి ముమ్మరపు చెమటల ముద్దెపు సరాలు నిండి నెమ్మది శ్రీ వెంకటేశ నీ దేవి చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జానయి చెలువా తటుకన నీకు దక్కి దైవార చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జానయి చెలువా తటుకన నీకు దక్కి దైవార చూడవయ్యా ఎటువంటి విలాసిని ఎంత జానయి
तेजस्ते नावरुन्धे यत्ति सुधन्वम् वीर्यन्तेन यदष्ट्राम् पुष्टिन्तेन यत्कमण्डलम् आयुष्टेन यद्धिरण्यमाबध्नाति ज्योतिरो वै हिरण्यम् तेज एवास्मिन् दधाति असौ तेजो वै हिरण्यम् तेज एवात्मन्धत्ते यदो धनम् प्राश्नाति एतदेव सर्वमवरुध्य तदस्मिन्नेकधात् रोहिण्याम् कार्यः यद्ब्राह्मण एव रोहिणी तस्मादेव अथो वस्मै वै नको समानानाम् करोति उद्यता सूर्येण कार्यः उद्यन्तम् वा एतकम् सर्वा प्रजा प्रतिनन्दन्ति निदृक्षेण्यो दर्शनीयो भवति देहमेव ब्रह्मपादिना वदन्ति अवेत्यो वृथा ना इति पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथ इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు ముత్యాల
పెడమరలి నవ్వీనే పెళ్లి కూతురు Ha ha ha!
ॐ श्री पद्मावती देव्यै नमः। ॐ श्री पद्मावती देव्यै नमः।